निवृत्ती महाराज देशमुख म्हणजेच इंदोरीकर महाराज या नावामागे ओघाओघानं वादविवाद हे आलेच. समाजाला प्रबोधनाचे धडे देणारे इंदोरीकर महाराज कीर्तन थांबवत अचानक चिडलेत. मग त्याची चर्चा तर होणारच. हा प्रकार घडलाय पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यामध्ये. इंदोरीकर महाराज कीर्तन करता करता अचानक थांबलेत आणि अये बंद करते असं टोचून बोलू लागले. नेमकं यावेळी काय घडलं बघूयात या व्हिडिओमध्ये. माझ्या विधानांचा विपर्यास केला जातो. माझ्या कीर्तनात कोणालाही दुखवण्याचा हेतू नसतो. मी समाज सुधारण्यासाठी आपल्या माणसांना बोलतो, पण प्रसिद्धीसाठी हा बोलण्याचा विपर्यास केला जातो. अशी खतखत सुद्धा इंदोरीकर महाराजांनी मंचावरून यावेळी व्यक्त केली. इंदोरीकर महाराजांनी मोबाईल आणि यूट्यूब चॅनलचा धसकाच घेतलाय की काय असा प्रश्न पडेल. कारण महाराज ज्यांच्यावर चिडले ते मोबाईलवर शूट करणारे आणि सोशल मीडिया चॅनलचे प्रतिनिधी होते. मोबाईल बंद कर पहिले, जरा भानावर राहत जा असं यावेळी त्यांनी या सगळ्यांना सुनावलं. काहीच दिवसांपूर्वी इंदोरीकर महाराजांनी यूट्यूब चॅनलवाल्यांवर आरोप केला होता. माझ्या कीर्तनाचे व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करून अनेकांनी लाखो रुपये कमावले असं म्हणत अकोल्यातल्या कौलखेड या ठिकाणी कीर्तन करताना इंदोरीकर महाराजांनी असा आरोप केला होता. जवळपास 4,000 लोकांनी कोट्यवधी रुपये कमावले, त्यांच्यामुळे आपल्या अडचणीत वाढ झाली आहे असं म्हणत अशा लोकांची मुलं दिव्यांग जन्माला येतील हे वादग्रस्त वक्तव्यसुद्धा इंदोरीकर महाराजांनी केलं होतं. त्यानंतर या वक्तव्याच्या बातम्या झाल्यात आणि राज्यभरातून इंदोरीकर महाराजांवर टीकेची झोड उठली. त्यानंतर महाराजांनी सोशल मीडिया चॅनलवाल्यांचा धसकाच घेतल्याचं दिसून येत आहे. कारण कीर्तन सुरू असताना कुणी मोबाईलवर व्हिडिओ रेकॉर्ड करत असेल तरीही ते अलीकडे दम देताना दिसून येतात. घरचे म्हणून का होईना ऐकलं पाहिजे. बोलणारा तुमचा, तुम्ही ऐकलं.
आणलं पाहिजे, ऐकणारे आमच्या आम्ही तुम्हाला बोललं पाहिजे. तुम्ही जर त्याची गैरहात झाला तुमचा धंदा करीत असाल तर त्याला उपयोग नाही. पुण्यातील आणखीन घडामोडी जाणून घेण्यासाठी फॉलो करा लोकमत पुण्याचं फेसबुक पेज. या व्हिडिओलाही जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. पुण्याहून शिवानी खोरगडे, लोकमत.